नमस्कार, मी सिद्धेश शिरसाट. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वसामान्य लोकांसाठी जीवनावश्यक असलेल्या स्वयंपाक गॅसच्या किमतीत वारंवार दरवाढ झाल्याने देशातील जनतेच्या खिशाला कात्री बसली आहे. गेल्या वर्षभरातील ही 8वी दरवाढ असून ऑक्टोबर 2020मध्ये 608 रुपये असलेला स्वयंपाक गॅस ऑक्टोबर 2021मध्ये तब्बल 914 रुपयांवर पोहोचला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM केअर फंड्स अंतर्गत देशाला 35 PSA ऑक्सिजन प्लांट समर्पित केले आहेत. योजनेमध्ये गोव्यातील हॉस्पिटलचाही समावेश आहे. दक्षिण जिल्हा हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या हस्ते ऑक्सिजन प्लांट्सचे उद्घाटन करण्यात आले. कोविड काळात आर्थिक फटका बसलेल्यांना समाज कल्याण खात्याअंतर्गत प्रत्येकी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची योजना सरकारने जाहीर केली असून योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी दिलेली असली तरीही योजना मिळवण्यासाठी सांगे येथे जनतेची फरफड होत आहे. तरी या योजनेची रक्कम खरीच मिळणार का याबाबत लाभार्थी अजूनही साशंकच दिसत आहेत. मी मुख्यमंत्री असताना सरकारी तिजोरी नेहमी भरलेली असायची, मात्र गेल्या 10 वर्षात सरकारी तिजोरीत पैशाअभावी खडखडाट का, असा सवाल विरोधी पक्षनेते दिगंबर कामत यांनी मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांना केला आहे. कुडतरीचे आमदार ॲलेक्स रेजिनाल्ड यांच्या वाढदिवशी कामत पत्रकारांशी बोलताना म्हणाले. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.